नमस्कार, कला आणि खाद्य संस्कृती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपल्यासाठी घेऊन आली आहे मटार उसळ आणि ब्रेड स्लाइसची रेसिपी। मटार उसळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य याप्रमाणे आहे। मटार, मीठ, थोडीशी साखर, तूप, गरम मसाला आणि खोबरं आहे, ओलं खोबरं, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर। आता आपण सर्वप्रथम या ट्रेमध्ये ठेवलेलं सर्व साहित्य म्हणजे ओलं खोबरं, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरवी मिरची हे सगळं आपण बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत। या सर्वांचं प्रमाण जे आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। हे सर्व छान आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। या पद्धतीने आपले हे वाटण तयार झालेले आहे। आता कढईमध्ये तूप घेऊया आपण। साधारण 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे मी। त्यामध्ये आपल्याला मटार छान परतून घ्यायचे। आता यामध्ये मटार घालून घेऊया। हे छान आपल्याला वाफवायचेत मटार आता, आणि तुपावरती परतल्यामुळे ते उडत नाहीतर तसेच मटार खूपदा उडतात तापल्यानंतर किंवा गरम जसे होतील तसे, पण हे तुपावरती परतल्यानंतर अजिबात बाहेर उडत नाहीत। हे छान असे आपण परतून घेऊयात। एक 2 मिनिटे झाकण ठेवून आपण एक वाफ काढूयात त्याला। मटार आपले छान सॉफ्ट झालेले आहेत। आता हे सर्व मटार आधी आपण एका भांड्यात काढून घेऊया। त्याच कढईमध्ये आता आपण तेल घेऊया। नेहमीसारखीच फोडणी करायची आपल्याला। मोहरी घालून घेते। अगदी सोपी अशी ही उसळ आहे। सगळी चव त्याची त्या वाटणामध्ये असल्यामुळे ती खूप छान आणि अशी हिरव्या रंगाची छान ती उसळ आपली तयार होते। या थंडीच्या दिवसात हिरव्या भाज्या, मटार, गाजर या सगळ्यात चांगल्या भाज्या आपल्याला मिळतात। त्याचे हे असे वेगवेगळे पदार्थ आपण करू शकतो। आता हे पूर्ण केलेलं सगळं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत। आता हे वाटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कांदा, लसूण या सगळ्याचा कच्चेपणा गेला पाहिजे। त्यामुळे तेलामध्ये आपण हे छान परतून घेऊयात। पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे। आता यामध्ये आपण वाफवलेले हे मटार घालून घेऊया आणि ते त्या वाटणाबरोबर छान एकत्र करून घेऊयात। आता यामध्ये चमचाभर हळद,
चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि गरम मसाला किंवा गोडा मसाला आपल्याकडे जो उपलब्ध असेल तो घालू शकतो आपण. तो घालून छान एकत्र करूया. आणि आता गरम अगदी उकळलेलं मस्त पाणी आपण यामध्ये घालून याला छान आता उकडून शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून छान उकळी येऊ देऊया. तर अशा पद्धतीने ही आपली मटार उसळ तयार होते. ब्रेड स्लाइस बरोबर ही उसळ खाल्ली जाते. आपण ती पोळी, भाकरी किंवा भात सुद्धा या सगळ्याबरोबर खाऊ शकतो. ती कशाही बरोबर छानच लागते. वरून थोडीशी शेव घालून किंवा ओला नारळाचा चव घालून आपण ती सर्व करू शकता. मी बाजूला त्याच्या गाजराची वडी दिलेली आहे. त्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोचवा. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे सगळी नोटिफिकेशन्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लाईक, शेअर आणि कमेंटही जरूर करा. थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल.